डॉक्टर साहेब फोन आलाय. हॅलो हॅलो मोठ्याने बोला, आवाज येत नाही. माझ्या नंबरवर कॉल करा. हा घ्या माझा नंबर 0000000 अजून 3 XYZ. ठेवा मग आता. काय रे दगडू, एक तरी पेशंट आलं होतं का? नाही डॉक्टर, 2 महिने झाले अजून एकही पेशंट आलेला नाही. अरे देवा, एक तरी पेशंट होते. डॉक्टर डॉक्टर, मी खूप आजारी आहे, मला बरं करा. अरे मी डॉक्टर नाही आहे, हे आहे डॉक्टर. अरे मी इकडे आहे, काय होतं तुला? मी पहिल्यांदा आजारी पडलोय. काय घाबरू नकोस, मी सुद्धा पहिल्यांदा डॉक्टर झालोय. चल बघ मी तुला कसं बरं करतो ते. अरे बचाव. काही खाल्लं तरी भूक लागत नाही. मी काय करू? एक वेळा गेलास तरी भूक नाही लागत. हो. 2 वेळा गेलास तरी भूक नाही लागत. हो. 3 वेळा गेलास तरी भूक नाही लागत. हो रे बाबा हो. मग एक उपाय कर, रात्री उन्हात बस. रात्री उन्हात? हो डॉक्टर, मला उलट्या झालं. अरे इकडे माझ्यावर उलट्या करू नकोस. अरे तुला उलट्या येतात ना, मग खाली डोक्यावर पाय करून राहा. डॉक्टर माझं डोकं खूप दुखतंय. डोकं दुखतंय ना, मग गुडघ्याला साबण लाव की. गुडघ्याला साबण? या घ्या गोळ्या 2 सकाळी उठून रात्री. पाठी केव्हा घेऊ? झोपेतून उठायच्या अगोदर. आणि रात्री झोपल्यानंतर. त्याला डॉक्टर कुणी केलं? अरे ते पहिल्यांदा डॉक्टर झाले, तुम्ही शेखर डॉक्टरांकडे जा. ठीक आहे, मी शेखर डॉक्टरांकडे जातो. काय रे दगडू, कसं आहेस? मी बरा आहे. 2 महिने झाले अजून पगार नाही दिला. अरे गेल्या महिन्यात तर तुला पगार दिला होता, 100 रुपया. हो का? हो. डॉक्टर डॉक्टर, याच्या पोटात दुखतंय. अय्या डेंजर, जीवाला धोका. काय झालं डॉक्टर? ऑपरेशन नाही केलं तर 4 दिवसातच जाईल. ऑपरेशन करा. डॉक्टर, ऑपरेशनची भीती वाटते. अरे तुलाच काय, मला सुद्धा ऑपरेशनची भीती वाटते. तरी सुद्धा करून टाकू तुझं ऑपरेशन. दगडू ऑपरेशन सामान आण. आणतो डॉक्टर.
आहे. चला झालं एकदाचं ऑपरेशन. थोड्या वेळाने शुद्धीवर येईल. आता कसं वाटतंय तुला? बरं वाटतंय डॉक्टर. म्हणून सांगतो तंबाखू खाऊ नकोस, गुटखा खाऊ नकोस, दारू पिऊ नकोस. तंबाखू, सिगारेट, दारू, गुटखा यांच्यापासून करा सुटका. धन्यवाद.